इथे मी चिकन सुक्का बनवणार आहे. ते आपण वाटण तयार करूया. तर मी तेल घालते. आता त्याच्यात कांदे घालते. कांदे भाजून घेऊया. आता कांदे भाजलेले आहेत. आपण आता त्याच्यात खोबरा घालूया. खोबरा पण भाजून घेऊया. आपल्या खोबरा सुद्धा भाजलेले आहेत. ह्याचे आपण आता वाटण करून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल घालते. त्याच्यात कांदे घालते. इथे मी चिकन घेतले आहेत. त्याचे आलं लसूण पेस्ट घालते. याला आपण साईडला ठेवून देऊया. कांदे भाजलेले आहेत. त्याच्यात आता मसाला घालूया. मिरची पावडर घालते. आता मी हळद घालते. गरम मसाला घालते. आता याच्यात मी चिकन घालते. आलं लसूण पेस्ट लावून ठेवलेलं होतं. याच्यात आपण झाकण ठेवूया. याच्यात अजिबात पाणी घालायचे नाही आहेत. सुद्धा घ्यायचं शिजून घ्यायला. मी चिकन मसाला घालते.
तुम्ही बघू शकता चिकन आपली शिजलेली आहेत. त्याच्यात मी वाटण घालणार आहे. मगाशी भाजून ठेवलं ते मिक्सरमध्ये वाटून घेतलं. कांदा आणि खोबऱ्याचा. तर आपण झाकण ठेवूया. त्याच्यात मी मीठ घालते. हे आपले जर सुकं चिकन झालेले आहेत. त्याच्यात मी वरून कोथिंबीर घालते. बघू शकता त्याच्यात अजिबात पाणी नाही आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इधर एक काम करो.